Hello, good afternoon, everybody. S27012 Environmental Engineering. My name is Sachin Jangam. So let's start. मित्रांनो, आज आपण शिकूया वॉटर ट्रीटमेंट प्लांट. ठीक आहे, तर बघूया आपण चॅप्टर मध्ये काय काय आहे. मित्रांनो, वॉटर ट्रीटमेंट प्लांट म्हणजे काय? तर वॉटर ट्रीटमेंट प्लांट refers to a plant or installation that issue to purify contaminant substance. आपल्या आजूबाजूला जितके जे प्लांट्स आहे, प्लांट म्हणजे कोणते? ते वॉटर ट्रीटमेंट प्लांट, बरोबर. ज्या ठिकाणी पाणी शुद्धीकरण केंद्र, ज्या ठिकाणी पाणी शुद्ध होतं, अशा केंद्राला आपण बोलतो वॉटर ट्रीटमेंट प्लांट. ठीक आहे ना. तर थोडं डिटेल मध्ये आपण माहिती घेऊया याची. आता आपण बघूया इम्पॉर्टन्स ऑफ वॉटर काय आहे. तर हे बघा मित्रांनो, नो लाईफ कॅन एक्झिस्ट विदाउट वॉटर. बरोबर, माणसाचं आयुष्य पाण्याशिवाय चालू शकत नाही. त्याच्यानंतर इट इज व्हेरी मच इसेन्शियल फॉर लाईफ ॲज ऑक्सिजन. त्याच्यानंतर प्रोव्हाइड कम्फर्ट टू द ह्युमन बीइंग्स. नंतर 2/3 ऑफ ह्युमन बॉडी इज कॉन्स्टिट्युएंट ऑफ वॉटर. ठीक आहे, हे झालं वॉटरचे इम्पॉर्टन्स मित्रांनो. आता आपण बघूया पुढचा पॉइंट, सोर्स ऑफ वॉटर. तर वॉटरचे सोर्स कोणकोणचे आहे? या ठिकाणी मित्रांनो दोन टाईपचे वॉटरचे सोर्स आहेत, बरोबर. तर दोन्ही सोर्स सांगतोय मी, लक्ष द्या. पहिला आहे सरफेस सोर्स आणि दुसरा आहे अंडरग्राउंड सोर्स. तर आपण बघूया दोघांमधला फरक काय. तर फर्स्ट आहे सरफेस सोर्स, मीन्स ओरिजिनल ऑफ वॉटर ऑन द ग्राउंड. ज्याचं ओरिजिन आहे ते सरफेसवर राहतं, वरच्या बाजूला, आणि अंडरग्राउंड मध्ये जमिनीच्या आतून पाणी येतं, बरोबर. ऑन आणि इन. सरफेस सोर्स मध्ये जमिनीच्या वरतून पाणी वाहेल आणि अंडरग्राउंड सोर्स मध्ये जमिनीच्या आतून पाणी येईल. आता आपण बघूया का एक्झाम्पल काय आहे. सरफेस सोर्स एक्झाम्पल आहे रिव्हर, नदी, स्ट्रीम्स, लेक्स, रिझर्वायर, ओशियन. हे सर्व काय झाले तर सरफेस सोर्स झाले. अंडरग्राउंड सोर्स कोणते मित्रांनो? जे जमिनीच्या आतून बाहेर येतात. आपले विहीर झाली, बरोबर, अंडरग्राउंड वॉटर सोर्स. त्याच्यानंतर ट्यूबवेल, बोर घेतो आपण, बोर. हे बघा एक्झाम्पल काय दिसतंय, नदी. एक्झाम्पल कसले? सरफेस सोर्स. का? जमिनीवरून वाहती. ठीक आहे ना. तर हे बघा हा सोर्स कोणता आहे? अंडर वॉटर सोर्स, बरोबर. आता आपण बघूया क्वालिटी ऑफ सोर्स. क्वालिटी ऑफ सोर्स काय मित्रांनो? आता comparatively ग्राउंड वॉटर क्वालिटी इज मच बेटर दॅन सरफेस बिकॉज द वॉटर पासेस थ्रू आउट द पोर्स द अंडरग्राउंड एरिया. तात्पर्य इतकं की जे अंडरग्राउंड सोर्स आहे वॉटरचं ते जास्त शुद्ध आहे बाहेरून वाहणाऱ्या पाण्यापेक्षा. रिझन काय आहे तर आतमध्ये दगड जे राहते, खडक, त्याच्यावर छोटे छोटे पोर्स मीन्स छिद्र असतात, त्याच्यातून पाणी पास होतं. ते पाणी अत्यंत शुद्ध असतं. जसं आपण चहा गाळून घेतो चाळणीतून, चहा पावडर वरती राहते, चहा खाली येतो, त्या टाईप जी माती, जी इम्प्युरिटीज जी असते ती बाहेर राहते आणि एकदम स्वच्छ सुंदर जे पाणी आहे ते अंडरग्राउंड सोर्स मध्ये. हे बघा पाणी कसं आहे, बरोबर, स्वच्छ पाणी एकदम. तर क्लासिफिकेशन बघूया आपण. क्लासिफिकेशन ऑफ वॉटर सिस्टीम काय काय. तर मित्रांनो 3 टाईपचे क्लासिफिकेशन आहे. पहिला आहे फ्रेश वॉटर, दुसरा आहे सॉल्ट वॉटर, तिसरा आहे रिक्लेम्ड वॉटर. तर बघूया आपण एक एक करून तिन्ही पण. तर फ्रेश वॉटर कोणचे मित्रांनो? फ्रेश वॉटर इज एनी नॅचरल ऑकरिंग वॉटर एक्सेप्ट सी वॉटर अँड ब्रॅकिश वॉटर. इट इज युजफुल फॉर ड्रिंकिंग अँड अदर यूज. फ्रेश वॉटर म्हणजे आपण जे वॉटर पितो ज्याच्यामध्ये सॉल्टचं प्रमाण काहीच नसतं, अशा वॉटरला आपण बोलू फ्रेश वॉटर, बरोबर. याच्यामध्ये काय मित्रांनो? सॉल्टचं प्रमाण अत्यंत नगण्य आहे. ठीक आहे ना. याच्यानंतर आहे ना आपण पुढचं बघूया सॉल्ट वॉटर. सॉल्ट वॉटर काय मित्रांनो? तर ज्या पाण्यामध्ये सॉल्टचं प्रमाण अत्यंत जास्त असतं त्याला आपण बोलतो सॉल्ट वॉटर. सी वॉटर कंटेनिंग सॉल्ट. समुद्राच्या पाण्यामध्ये सॉल्ट असतं. त्याच्यानंतर आपण खारं पाणी बघतो, बरोबर, जलाशयाचं, त्याच्यामध्ये सॉल्ट असतं.
बरोबर. ते सॉल्टचं पाणी आपण पिऊ शकत नाही, कारण काय, तर आपल्याला त्याच्यामध्ये सॉल्ट असतं, त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. किडनी स्टोन माहिती आहे, किडनी स्टोन आजार कशा होतो मित्रांनो, बोरचं पाणी आपण ज्यावेळेस जास्त पितो त्यावेळेस आपली किडनी स्टोन होऊ शकतो. का, तर आतमध्ये सॉल्टचं प्रमाण जास्त असतं. किडनीमध्ये जे नेफ्रॉन्स असतं त्याच्या थ्रू पाणी पास आणि शुद्ध होतं. त्या ठिकाणी जे सॉल्ट आहे ते जमतं आणि ते सॉल्ट जास्त प्रमाणात त्या ठिकाणी जमलं तर एक खडा तयार होतो, त्याला आपण किडनी स्टोन बोलतो. त्याच्यामुळे आपण बोरचं पाणी सुद्धा पित नाही. त्याच्यामुळे आपण बोलतो याला सॉल्ट वॉटर. ठीक आहे ना, सॉल्ट वॉटर आपल्या काहीच उपयोगात येत नाही. त्याच्यानंतर थर्ड रिक्लेम्ड वॉटर और रिसायकल्ड वॉटर. वॉटर that has been treated by a sewage treatment plant till it is so pure. तर मित्रांनो याच्यामध्ये काय आहे, रिक्लेम्ड वॉटर म्हणजे काहीतरी रिसायकल वॉटर, साध्या सोप्या भाषेत जे पाणी आपण परत यूज करतो आहे त्याला आपण बोलतो रियुज्ड वॉटर. ह्या ठिकाणी पाण्याचे 3 टाईप आपण बघितले, कोणकोणचे होते, फ्रेश वॉटर, त्याच्यानंतर सॉल्ट वॉटर, त्याच्यानंतर रिक्लेम्ड वॉटर. त्याच्यानंतर आपण बघूया टाइप्स ऑफ इम्प्युरिटीज एन्काउंटर इन द वॉटर. याच्यामध्ये मित्रांनो 3 टाईप पडतात. एक आहे फिजिकल फॅक्टर, बी केमिकल फॅक्टर, सी बायोलॉजिकल फॅक्टर. मित्रांनो आता आपण एक एक करून डिटेलमध्ये बघूया तिघांचे डिटेल्स. फर्स्ट फिजिकल फॅक्टर. मित्रांनो पाण्यामध्ये फिजिकल फॅक्टर कोणकोणचे असतात, तर सॉलिड मटेरियल मिक्स इन वॉटर. तर पाण्यामध्ये सॉलिड काय काय मिक्स होतं, प्लास्टिक आहे, गार्बेज आहे, सॉइल आहे, आपण निर्मल्य टाकतो नदीमध्ये अत्यंत, बरोबर. तर मग याला बोलतो आपण फिजिकल फॅक्टर, जे पाण्यामध्ये मिक्स होतात. त्याच्यानंतर आपण बघूया केमिकल फॅक्टर. केमिकल काय, तर पॉल्युशन ड्यू टू केमिकल is because of mixing of organic and inorganic waste matter into water. नदीच्या आजूबाजूला मोठमोठे कारखाने असतात मित्रांनो, ते त्यांचं वेस्ट आहे जे केमिकल आहे ते पाण्यामध्ये डायरेक्ट मिक्स करतात. हा एक्झाम्पल काय, कार्बन मोनॉक्साईड, सल्फर डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड, बरोबर. त्याच्यानंतर मित्रांनो बायोलॉजिकल फॅक्टर. आता मित्रांनो दे इन्क्लूड अ प्लांट, ॲनिमल, प्रोटोझोन, अल्गी, बॅक्टेरिया, व्हायरस एक्सेट्रा प्रेझेंट इन द वॉटर बॉडीज. याच्यात काय होतं मित्रांनो, की जे वॉटर बॉडीमध्ये जे प्रोटोझोन, अल्गी, बॅक्टेरिया जे काही आहे त्याच्यामुळे आपले रोगराई पसरते, साथीचे आजार पसरतात, जुलाब वगैरे, कावीळ, आपलं ताप वगैरे अनेक आजार जे व्हायरसेस बॅक्टेरियामुळे पसरतात. तर या ठिकाणी आपण फिजिकल फॅक्टर 3 फॅक्टर बघितले, कोणकोणचे, फिजिकल फॅक्टर, केमिकल फॅक्टर अँड बायोलॉजिकल फॅक्टर. आता इफेक्ट्स ऑफ इम्प्युरिटीज ऑन वॉटर क्वालिटी. वॉटर क्वालिटी खराब असल्यानंतर काय काय इफेक्ट होतं, तर फर्स्ट कलर, सेकंड ऑर्डर और टेस्ट, थर्ड टर्बिडिटी अँड फोर्थ टेम्परेचर. मित्रांनो एक एक करून आपण डिटेल मध्ये बघूया. फर्स्ट आहे कलर. ठीक आहे ना, तर मित्रांनो ज्यावेळेस नॅचरल प्युअर वॉटर इज कलरलेस बट इज अ डिफरंट टाइप ऑफ इम्प्युरिटीज इम्पॅक्ट डिफरंट टाइप ऑफ कलर टू वॉटर. काय होतं मित्रांनो, पाणी आहे, पाण्याचं नेचर माहिती आहे, कलरलेस आहे, बरोबर, ठीक आहे. पण ज्यावेळेस पाण्यामध्ये प्रदूषण होतं त्यावेळेस पाण्याचा कलर चेंज होतो. अल्गल फ्लोरा इम्पॅक्ट ग्रीन कलर टू वॉटर. अल्गल फ्लोरा काय करतं, पाण्याला ग्रीनिश कलर देतं. सॉल्ट सॉइल काय करतं, ब्राउनिश कलर देतं. का, आपण पाणी बघितल्यानंतर एका पहिल्या नजरेमध्ये आपण लक्षात घेऊ शकतो पाणी शुद्ध आहे का अशुद्ध, पाण्याच्या कलरवरून. ठीक आहे. थर्ड आहे ऑर्डर अँड टेस्ट. मित्रांनो पाण्याच्या प्रॉपर्टीज काय काय आहे, वॉटर इज ऑर्डरलेस अँड टेस्टलेस, म्हणजे ना पाण्याला वास आहे ना कोणची टेस्ट आहे. पण ज्यावेळेस पाणी अशुद्ध असतं त्याला वास पण असतो आणि टेस्ट पण असते. आपण एखादं पाणी नाल्याच्या आजूबाजूला गेलो तर आपल्याला घाण वास येतो, का, तर त्या पाण्यामध्ये इम्प्युरिटीज असतात. पाणी ज्यावेळेस डोळ्यांना दिसलं पण पाण्याचा वास थोडासा वेगळा आला तर आपण लक्षात येतो पाण्यामध्ये इम्प्युरिटीज आहे. त्याच्यानंतर मित्रांनो टेस्ट. पाणी आपण बोरचं पाणी पिल्यानंतर एका मिनिटात लक्षात येतं पाणी बोरचं आहे का, थोडं सॉल्टी लागतं, खारट लागतं, ठीक आहे ना. तर ऑर्डर अँड टेस्ट वरून आपण लक्षात घेऊ शकतो पाणी शुद्ध आहे का शुद्ध. टर्बिडिटी. तर टर्बिडिटी नवीन कन्सेप्ट आहे मित्रांनो, कन्सेप्ट एकदम डिटेल मध्ये सांगतो, लक्षात घ्या. इट इज कॉज ड्यू टू सस्पेंडेड पार्टिकल लाईक क्ले, सिल्ट, ऑर्गॅनिक मॅटर, इनऑर्गॅनिक मॅटर एक्सेट्रा. इट डिक्रीज ऑक्सिजन लेवल इन वॉटर अँड इन्क्रीज टेम्परेचर इन वॉटर. याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, का एक्सप्लेन करतोय, लक्ष द्या. ही आहे टर्बिडिटी.
ह्या ठिकाणी काय आहे, स्वच्छ पाणी, लाईट सोर्स पाण्याचा, ह्या ठिकाणी त्या ठिकाणी पास होतो, आतमध्ये अडथळा नसतो, लवकर पास होतो. ह्या ठिकाणी काय आहे, अशुद्ध पाणी आहे, बरोबर, लाईट नाही याला, पण इथून सगळा लाईट पास होतो, या ठिकाणी लाईट पास व्हायला काय होतं, आतमध्ये अडथळे येते का, आतमध्ये सॉलिड पार्टिकल आहे, ते काही पण असू शकते. तर मग या पार्टिकल मुळे थोडस लाईट पास आउट होतो, बाकी लाईट आतमध्ये राहतो. आता लाईट आतमध्ये कोलॅप्स झाला तर काय होणार आहे, बरोबर, टेम्परेचर वाढून तर होतं काय, तर ऑक्सिजन लेवल कमी होतो, टेम्परेचर इन्क्रीज होतं. ऑक्सिजन लेवल कमी झाला, आतमध्ये बायोडायव्हर्सिटी राहते, त्यांच्यावर परिणाम होतो. आतमध्ये जे काही लिव्हिंग थिंग्स आहे त्यांना प्रॉब्लेम येतो. तर याला बोलू आपण टर्बिडिटी. टेम्परेचर मित्रांनो, सोलर रेडिएशन अँड ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर लीड टू चेंज इन टेम्परेचर ऑफ वॉटर बॉडीज. टेम्परेचर वाढलं पाण्यामध्ये तर मग जे केमिकल ऍक्टिव्हिटीज आहे ते लवकरात लवकर होतात, पाण्याचा ऑक्सिजन लेवल कमी होतो, बरोबर. वॉटर ट्रीटमेंट प्लांट. मित्रांनो, आपण जनरल वॉटर ट्रीटमेंट प्लांट. पर्पज काय आहे वॉटर ट्रीटमेंट प्लांट्सचा? A, to prevent pathogenic microorganism causing the disease. B, to control the unpleasant taste and appearance of particles. C, to remove the excessive color of water and turbidity. D, to extract the chemical and dissolve minerals. ह्या ठिकाणी आपण बघितलं काय होतं, तर चार पर्पज दिलेले आहे. काय, पॅथोजेनिक आणि मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहे त्याचा जो डिसीज होतो तो रोखणे, त्याच्यानंतर कंट्रोल जे आहे अनप्लेझंट टेस्ट अँड अपिअरन्स ऑफ पार्टिकल ते कंट्रोल करणे, रिमूव्ह एक्सेसिव्ह कलर ऑफ वॉटर अँड टर्बिडिटी, पाण्यामधली टर्बिडिटी आणि एक्सेसिव्ह कलर रिमूव्ह करणे, अँड टू एक्स्ट्रॅक्ट केमिकल अँड डिझॉल्व मिनरल्स, आतमध्ये मिनरल्स केमिकल काय असतील ते एक्स्ट्रॅक्ट करणे. हाय मित्रांनो, लेआउट कशाचा, तर वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा. रॉ वॉटर, जे पाणी अशुद्ध ते आलं, स्क्रीनिंग झाली पाण्याची, प्रायमरी सेडिमेंटेशन, कोगुलेशन, फ्लॅग्युलेशन, सेकंडरी सेडिमेंटेशन, फिल्ट्रेशन, डिसइन्फेक्शन, त्याच्यानंतर ट्रीटमेंट प्लांट सेटिंग अँड हायड्रोलिक्स, हे सर्व आपण येणाऱ्या काळामध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर स्टेप्स काय काय आहे, तर फर्स्ट आहे इनटेक वॉटर इन्क्लुडिंग पंपिंग प्लांट, बरोबर, सगळ्यात आधी प्लांट मध्ये पाणी पंप करणं. नंतर आहे स्क्रीनिंग, पाण्याची स्क्रीनिंग करणे म्हणजे एक तपासणी करणे. त्याच्यानंतर प्लांट सेडिमेंटेशन, बरोबर, सेडिमेंटेशन विथ कोगुलेशन, फिल्ट्रेशन, वॉटर सॉफ्टनिंग प्लांट, त्याच्यानंतर डिसइन्फेक्शन, क्लीन वॉटर रिझर्वायर. आणि पॉइंट टू बी कन्सिडर ड्युरिंग वॉटर प्लांट डिझाईन. Plant to be considered during a plant design. It's possible to all plants should be located in such a element that water should flow from the one plant to next under the force of gravity only. या ठिकाणी एक काय महत्वाची गोष्ट आहे, प्लांटचं जे लोकेशन आहे ते थोडं हाईटवर पाहिजे. का ज्यावेळेस पाणी पास आउट करण्याची गरज येते त्यावेळेस बिना मोटर, बिना इलेक्ट्रिसिटीची ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे उतारावर पाणी असताना आपोआप पाणी पास आउट होईल, अशा पद्धतीने एखादी अरेंजमेंट असेल तर ती चांगली आहे, बरोबर. त्याच्यानंतर काय आहे, द साईट ऑफ ट्रीटमेंट प्लांट शुड बी नीट अँड गिव्ह एस्थेटिक अपिअरन्स, बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी हा चॅप्टर कंप्लीट झालेला आहे. आपण अजून थोडं डिटेल मध्ये बघूया का आपण काय काय शिकलो होतो या चॅप्टर मध्ये. एक रिव्हिजन करतोय आपण फक्त. एस 27/012 एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग MSc US सेमिस्टर फर्स्ट मध्ये आपण बघितलं होतं फर्स्ट युनिट वॉटर ट्रीटमेंट प्लांट. ठीक आहे, वॉटर ट्रीटमेंट प्लांट काय यूज करतो आपण, तर पाणी शुद्धीकरण केंद्र
इम्प्युरिटीज जे पाण्याचे आहे ते काढण्यासाठी, स्वच्छ शुद्ध पाणी कस्टमर पर्यंत पोहोचवण्यासाठी. त्या ठिकाणी आपण काय बघितले होते, पाण्याचे इम्पॉर्टन्स काय, नो लाईफ विदाउट वॉटर. हा, नो लाईफ कॅन एक्झिस्ट विदाउट वॉटर. पाण्याची इम्प्युरिटीज तुम्हाला दुसरं काही सांगण्याची गरज नाहीये. ठीक आहे. सोर्स बघितले आपण, 2 टाईपचे सोर्स होते, एक होतं सरफेस, दुसरं होतं अंडरग्राउंड. सरफेस कोणता, जमिनीवरून वाहणारा सरफेस. एक्झाम्पल काय बघितले, रिव्हर, स्ट्रीम, लेक, रिझर्वायर, ओशन. नंतर आपण काय बघितलं होतं, अंडरग्राउंड सोर्स. अंडरग्राउंड सोर्स मध्ये आपण काय बघितलं, ओरिजिन ऑफ वॉटर इन द ग्राउंड. जमिनीच्या आतमधून वाहणारे जे प्रवाह आहे त्याला आपण बोलतो अंडरग्राउंड वॉटर सोर्स. ओपन वेल, ट्यूब वेल. ठीक आहे ना. हे बघा, एक्झाम्पल सरफेस सोर्स, एक्झाम्पल ऑफ अंडरग्राउंड सोर्स. क्वालिटी ऑफ सोर्स काय बघितली, अंडर वॉटर जे पाणी आहे ते जास्त शुद्ध असतं कम्पॅरेटिव्हली ओपन सोर्स वॉटर पेक्षा. का तर ते अत्यंत छोट्या छोट्या चित्रातून पास आउट होऊन आलेलं असतं, त्याच्यामुळे ते अत्यंत शुद्ध असतं. क्लासिफिकेशन काय बघितलं, 3 टाईपचे 3 क्लासिफिकेशन, फ्रेश वॉटर, सॉल्ट वॉटर, रिक्लेम्ड वॉटर. फ्रेश वॉटर मध्ये काय, जे पाणी पिण्यायोग्य आहे आपण त्याला बोलतो फ्रेश वॉटर. बरोबर. सॉल्ट वॉटर म्हणजे काय, पाण्यामध्ये सॉल्टचं प्रमाण जास्त असेल त्याला बोलतो आपण सॉल्ट वॉटर. एक्झाम्पल काय, सी वॉटर. त्याच्यानंतर खारे पाण्याचं सरोवर पण आहे मित्रांनो. रिक्लेम्ड वॉटर काय, रियूज केलेलं वॉटर. पाण्याचे 3 टाईप झाले. त्याच्यानंतर आपण बघू फॅक्टर्स अफेक्ट टाइप्स ऑफ इम्प्युरिटीज एन्काउंटर इन द वॉटर. 3 टाईप कोणकोणचे, फिजिकल फॅक्टर, केमिकल फॅक्टर आणि बायोलॉजिकल फॅक्टर. फिजिकल काय, तर ज्या ठिकाणी सॉलिड मटेरियल पाण्यात मिक्स झालेले आहे त्याला बोलतो फिजिकल फॅक्टर. सॉइल, प्लास्टिक, गार्बेज. ठीक आहे. केमिकल फॅक्टर कोणचे, तर पोल्युशन ड्यू टू केमिकल इज बिकॉज ऑफ मिक्सिंग ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक वेस्ट वॉटर इनटू द वॉटर. कार्बन मोनॉक्साइड, सल्फर डायऑक्साइड, कार्बन डायऑक्साइड एक्सेट्रा. बायोलॉजिकल फॅक्टर कोणतं, इन्क्लूड द प्लांट, एनिमल, प्रोटोझोन, अल्गी, बॅक्टेरिया एक्सेट्रा. त्याच्यानंतर इफेक्ट ऑफ इम्प्युरिटीज कोणकोणचे बघितले, 4 बघितले. कलर फर्स्ट, देन ऑर्डर अँड टेस्ट सेकंड, टर्बिडिटी थर्ड अँड फोर्थ इज टेम्परेचर. कलर काय मित्रांनो, प्रदूषणमुळे पाण्याचा कलर चेंज होतो त्याला बोलतो आपण कलर चेंज. कधी हिरवगार पाणी दिसतं, कधी ब्राउनिश दिसतं. ठीक आहे ना. ऑर्डर अँड टेस्ट, तुम्हाला माहिती ऑर्डर इज ऑर्डरलेस अँड टेस्टलेस, बट इम्प्युरिटीज अफेक्ट दिस फॅक्टर. मित्रांनो, पाणी खराब असल्यावर पाण्याचा वास पण येतो आणि पाण्याची वेगळी चव पण लागते. टर्बिडिटी म्हणजे काय ते तुम्हाला सांगितलं मित्रांनो, पाण्यामध्ये सॉलिड पार्टिकल जास्त असेल तर पाण्यामधून लाईट पास आउट होत नाही आणि त्या ठिकाणी पाण्याचं टेम्परेचर वाढतं, त्याला बोलतो आपण टर्बिडिटी. टर्बिडिटी वाढल्यानंतर ऑक्सिजन लेवल कमी होतं आणि पाण्यामध्ये आतमध्ये असलेले जे जीव आहेत त्यांना श्वास घ्यायला प्रॉब्लेम येतो. बरोबर. त्याच्यानंतर टेम्परेचर, सोलर रेडिएशन अँड ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर लीड टू चेंज टेम्परेचर ऑफ वॉटर बॉडीज. टेम्परेचर वाढलं तर ऑक्सिजन लेवल कमी होते. बरोबर. नंतर वॉटर ट्रीटमेंट प्लांट. जनरल वॉटर ट्रीटमेंट प्लांट मध्ये काय बघितलं आपण, पर्पज काय वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा, टू प्रिव्हेंट पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम कॉझिंग द डिसीज, टू कंट्रोल द अनप्लेझंट टेस्ट अँड अपीअरन्स ऑफ पार्टिकल, then remove excessive color of water and extract chemical and dissolve minerals. त्याच्यानंतर एक डायग्राम बघितले आपण, एक वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा एक प्लॅन, त्याच्यानंतर स्टेप्स आणि त्याच्यानंतर पॉइंट ड्युरिंग वॉटर प्लांट डिझाईन. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या ठिकाणी हे लेक्चर झालं असं मी सांगतो. धन्यवाद.